वाजता जवळपास हा आंबाड्याचं झाडचं इकडे म्हणजे अप्रूट म्हणजे कोलॅप्स झालं आणि जवळपास थोडं डॅमेज पण झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जी आमची पोल होती, एक्झिस्टिंग पोल आहे, ऑलरेडी ऑलमोस्ट बेंड झाली. म्हणून आम्ही थ्रू इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट ऑलरेडी ती पोलचं शिफ्टिंग काम चालू आहे. आणि एक देवाचं कृपा म्हणायची की हा मेन रोड आहे, म्हणजे स्कूलच्या मुलांना जायला यायला हाच रूट आहे. आणि जवळपास स्कूलचं टायमिंग जाऊन ही घटना घडली. मग मी देवाचीच कृपा म्हणून की कुणालाच ह्याच्यामध्ये कुणाचीच हानी झालेली नाही आहे, म्हणजे जी हानी नाही कुणालाच कसंच इकडे आज प्रॉब्लेम झालेला नाही आहे. पण हा एक जे डेंजरस झाडं आहेत ऑलमोस्ट आम्ही सगळे प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहेत किंवा ऑलमोस्ट प्रायव्हेट ओनरचीच रिस्पॉन्सिबिलिटी असतात. आणि जी पब्लिक रोड्स आहेत, पब्लिक प्रॉपर्टीमध्ये आहे ती नक्की म्युन्सिपाल्टी त्याच्यावरती आम्ही ऑलमोस्ट कुठे डेंजरस ट्रीज आहेत सगळे आम्ही नोट करून डेप्युटी कलेक्टरच्या परमिशनसाठी पाठवलेले आहे. आणि कोड असल्यामुळे आमचा थोडा ट्री कटिंग डिले झाला. आणि थ्रू डिझास्टर मॅनेजमेंटसुद्धा ऑलमोस्ट आम्ही कुठे डेंजरस ट्रीज आहे त्याच्यावरती बऱ्याच डेंजरस ट्री आम्ही लास्ट इयर आम्ही ऑलमोस्ट फुल साखळीच्या सगळ्या वॉर्डमधले इंटरनलसुद्धा डेंजरस ट्री कट केला होता. आणि ह्यावेळी आम्ही जी मेन रोडवरती आहे, जी पब्लिक ह्याच्यामध्ये आहे, पब्लिकला सगळ्या ट्रीजला ऑलमोस्ट सगळ्यांवरती हे घेतलेलं आहे. हल्लीच आम्हाला आमची कोर्टमध्ये आमची म्युन्सिपाल्टीसमोर कोर्ट आहे, ती पण एक डेंजरस ट्री असून त्याला ऑलमोस्ट ऑर्डर झालेली आहे. फक्त प्रॉब्लेम येतो की ट्री कटिंगची जी कॉस्ट कोण बेअर करणार. आणि म्युन्सिपाल्टीला पण एवढं पॉसिबल नाही आहे. जवळजवळ एक झाडाला मोठ्या झाडाला कमीत कमी 40,000 to 50,000 एक झाडाला कॉस्ट पडतो. प्रश्न येतो की हा कॉस्ट कोण बेअर करावा. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे एक प्रश्न येतो की प्रायव्हेट ओनर्स नाही, त्यांनी झाडं लावतात, त्यांनी थोडासुद्धा हातभार आपल्याला लावला तर म्युन्सिपाल्टीला त्यांना थोडा सहकार करून आम्ही नक्की हे डेंजरस ट्रीजना आम्ही कट करायला आम्ही मदत करू. आणि ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट आमचं आता हे काम चालू आहे आणि हे सगळं डॉक्टर्स कंप्लीट करून इकडच्या रहिवास आहे ना एक आम्ही उडीव करून त्यांना उद्यापर्यंत सगळं हे क्लिअर करून किती झाड येतना ते आमकां खबर ना, पण ते सगळे घरा सगळ्यांचे आसा. पावसान बिसान डेंजर आहे. हे कितें तरी तेजे उपाय करचो सरकार. आमी एप्लिकेशन बी दिल्लें, तेन्ना एप्रुवल सुद्दां जाल्लें कलेक्टराचें. पूण ते आमकां म्युन्सिपाल्टीन सांगलें की कॉस्ट आमी पे करचो पडटलो म्हणून सगळ्यांनी कॉस्ट काडूंक तयार नाका. 40,000 ते म्हणून आमी मातशी उगी रावली. पूण ते त्रास केन्ना तरी हे त्रास जातलेच पळय. हे केन्ना पडले? कसले झाड हे? आंब्याचे आणि सावरीचे. आमाडो स्पोर्ट म्हणजे किती झालं? ते लाईटीचा स्फोट झाला. मोराने मारलेला भशेन आवाज येलो. स्पार्क जालो तो जॉईंट जालो वायरी सगळ्यांनी स्पार्क जालो. आवाज म्हणजे मराणे बी जाल्यार आवाज सांगा. आनी सकयल डॅमेज किती झाले? डॅमेज तशें आतां तांच्या घराचें कितें जालां तें आमी तांचे वचून बी कितें जालां हांगा ह्या सायटीक कांय ना. पूण तो हेजेर उरलो खंय? वायरीचेर उरलो तो. आनी वायरीचेर ते खांद्यार उरले ना जाल्यार ते तेंच्या घरार पडटले. हे घरान रावता कोण? ह्या सायटीक ह्या हितूर कोण. ही मातशी आमची हे करूंक जाय. आमच्या घरार येयल्या आमी केन्ना वचत ती आमच्या म्हणजे सगळ्यांकूच त्रासदायक आसा. आनी हांगा डेली साफ सफाई आमकां करची पडटा. ही सगळी पानां कितली जाता. आमी हांगा मेरेन झाडू मारचे पडटा आमकां हांगासर पावसान गिमा. बरो तो कचरो तरी खंय उडयतलो मागीर उदक घालता. म्युन्सिपाल्टीक इतको कचरो खंय व्हरतली. एक पिशवी पानां आनी त्यो आतां पावसान फुलां पडटा. फुलां आनी पानां कोण नाही. कधी तरी येतात झाडू